आम्ही काय कामं केली आहेत ती कशा प्रकारे सांगितली गेली पाहिजे. कारण गटाध्यक्ष हा सगळ्यात सोपा माध्यम असतो, तो प्रत्येक यादीवर काम करत असतो. नमस्कार, सध्या मी आहे नेस्को ग्राउंडवर आणि आत्ताच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा गटाध्यक्ष मेळावा पार पडला. माझ्यासोबत ठाण्याचे धारावाग जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव माझ्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, पहिली प्रतिक्रिया काय, गटाध्यक्ष मेळावा पार पडला? मला वाटतं की आमच्या गटाध्यक्षांना एक उत्तम मार्गदर्शन आज सन्माननीय राजसाहेबांकडनं झालेलं आहे. लोकांपर्यंत काय पोचवलं गेलं पाहिजे आणि आम्ही काय कामं केली आहेत ती कशा प्रकारे सांगितली गेली पाहिजे. कारण गटाध्यक्ष हा सगळ्यात सोपा माध्यम असतो, तो प्रत्येक यादीवर काम करत असतो. सो आत्तापर्यंत जी कामं आम्ही केली आहेत, ज्यातून समाजाला फायदा झाला, महाराष्ट्राला फायदा झाला, ती कामं ह्या गटाध्यक्षांच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोचली पाहिजेत. याचं आज मला वाटतं राजसाहेबांनी सुरुवात केलेली आहे आणि भविष्यात ते अतिशय उत्तमरित्या पोचवलं जाईल. सर, साहेबांनी असं पण सांगितलं की जी आंदोलनाला सुरुवात केली, पण त्या आंदोलनाचं शेवटपत्र सांगितलं गेलं नाही. टोल नाक्याचं आंदोलन सुरू झालं, पण टोल नाके 65 बंद झाले, ते मात्र लोकांना कळलं नाही. काय सांगा? मला वाटतं लोकांना हे सतत सांगावं लागेल की आम्ही महाराष्ट्रासाठी काय केलं आहे, तुमच्यासाठी काय केलं आहे, आणि ज्यांना तुम्ही मतदान करताय त्यांनी महाराष्ट्रासाठी काय केलं आहे. सो फक्त बोलून कामं होत नाहीत, तर त्याच्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरतो, केसेस घेतो, आंदोलनं करतो आणि त्याच्यानंतरही यश येतं. सो हे आम्ही आज पटवून देण्याचं सन्माननीय राजसाहेबांनी काम केलेलं आहे. आता मुंबईचा गटाध्यक्ष मेळावा पार पडला, तर येणाऱ्या मुंबई महानगरपालिका निवडणूक तारखेनंतर ठाण्याचा गटाध्यक्ष मेळावा होईल, त्यानंतर पुण्याचा होईल. असे विविध जिल्ह्यांचे विविध ठिकाणी सन्माननीय राजसाहेब गटाध्यक्षांचे मेळावे घेणार आहेत. मुंबईचा गटाध्यक्ष मेळावा पार पडला, आता ठाण्याचा गटाध्यक्ष किंवा त्याच्यानंतर पुन्हा इतर गटाध्यक्ष मेळाव्याचा सुद्धा पार पडणार आहे असं सांगतात अविनाश जाधव. नक्की पाहणं गरजेचं आहे. या गटाध्यक्ष मेळाव्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या गटाध्यक्षांना नवीन ऊर्जा कशी मिळते. तुर्तास इथे थांबतो. मी नागेश काळगोंडे, महाराष्ट्र न्यूजसाठी खूप खूप धन्यवाद. महाराष्ट्र न्यूज 9 चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा